मित्रांनो, तुम्ही जर लिपिक या पदाचा फॉर्म भरलेला असाल आणि तुम्ही जर टायपिंग परीक्षेसाठी पात्र असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत आयएमपी ठरणार आहे। शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा। तो मुंबई उच्च न्यायालय असेल किंवा नागपूर खंडपीठ असेल किंवा औरंगाबाद खंडपीठ असेल, या तिन्ही टायपिंगची परीक्षा घेतली जाणार आहे। परंतु जी टायपिंगची परीक्षा आहे ती आता कुठे होणार आहे, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे। ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालयासाठी फॉर्म टाकलेला आहे त्यांची परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे का, किंवा ज्यांनी नागपूरसाठी फॉर्म टाकलेले आहे त्यांचे नागपूरमध्ये होणार आहे का, किंवा ज्यांनी औरंगाबाद खंडपीठसाठी फॉर्म भरलेले आहे त्यांची परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे का, तर हे संपूर्ण डिटेल्स आपण पाहूया। तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला शंका नाकारता येत नाही, कारण विद्यार्थी संख्या एवढे काही जास्त नाही की जे हँडल न होतील एकाच ठिकाणी। तर ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांची परीक्षा ही 90% मुंबई उच्च न्यायालयामध्येच होऊ शकते, म्हणजेच मुंबईला त्यांना बोलवलं जाऊ शकते। परंतु 10% ज्या ठिकाणी असे काही सेंटर्स बुक करतील की जे विद्यार्थ्यांना जवळ होतील आणि ते एक्झाम देऊ शकतील। दुसरा, आता या ठिकाणी जे नागपूरसाठी फॉर्म भरलेले आहेत त्यांना नागपूरला बोलवतील, विद्यार्थी संख्या कमी आहे। औरंगाबाद खंडपीठसाठी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी बोलवतील, संख्या अतिशय कमी आहे। परंतु आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची जर त्यांनी ठरवलं की परीक्षा एकाच वेळी घ्यायची आहे आणि एकाच दिवशी घ्यायची आहे असं जर ठरवलं, तर ज्या पद्धतीनं जिल्हा लेवलनुसार सेंटर दिलेले होते लेखी परीक्षेसाठी त्याच पद्धतीनं टायपिंग परीक्षेसाठी तुम्हाला सेंटर मिळू शकतील, ही देखील आपल्याला शाश्वती नाकारता येत नाही। म्हणजेच परीक्षा कुठेही हो, तुम्हाला सज्ज राहायचं आहे। परीक्षा कुठे येईल हे तेवढं महत्त्वाचं नाही, परंतु परीक्षा पास होणं अत्यंत महत्त्वाचं आहे। आता परीक्षा पास होण्यासाठी आयएमपी काय गोष्टी, जर तुम्हाला 20 पैकी 10 मार्क्स कंपल्सरी घ्यावेच लागतील तरच तुम्ही त्या ठिकाणी पुढच्या प्रोसेससाठी म्हणजे मुलाखतीसाठी पात्र असणार आहेत, अन्यथा तुम्ही पात्र असणार नाहीत। आता राहिला महत्त्वाचा प्रश्न की आपल्याला पास कसं व्हायचं, तर तुमची जी आतापर्यंत तुम्ही मेहनत घेतलेली आहे, प्रॅक्टिस केलेली आहे, तीच प्रॅक्टिस तुम्हाला पोस्ट मिळून देऊ शकते, टायपिंग तुम्हाला पास करून देऊ शकते। परंतु आता राहिला प्रश्न, जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाता तर ती सिच्युएशन तुम्हाला झेलता येईल का, ब्लड प्रेशर तुम्हाला कंट्रोल्स करता येईल का, तर ह्या सर्व गोष्टी अवलंबून असतात। फक्त प्रॅक्टिसच महत्त्वाची नाही, तर त्या ठिकाणची जी परिस्थिती आहे ते स्वतः एक्सपिरियन्स करणं आणि त्यानंतर एक्झाम देणं हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे। तर त्यासाठीच मित्रांनो, जे काय विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण आणि गोल्डन संधी आहे, शेवटची संधी आहे। आपण लाईव्ह वेबिनार ठेवलेला आहे मित्रांनो, तुमच्यासाठी आपण डेट सुद्धा वेबिनारची वाढवलेली आहे। तर येणाऱ्या रविवारी म्हणजेच आताचा रविवार सोडला 19 तारीख, जे पुढची तारीख असेल तर त्या तारखेला आपण लाईव्ह सेशन वेबिनार ठेवलेले आहे। त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय असो, नागपूर खंडपीठ असो किंवा औरंगाबाद खंडपीठ असो, ज्या पीठासाठी विद्यार्थी पात्र झालेले आहेत टायपिंगसाठी, तर त्यांना लाईव्ह मार्गदर्शन केले जाणार आहे की कशा पद्धतीने टायपिंगची एक्झाम आपल्याला सोडवायची आहे। कारण मित्रांनो, एक देखील मार्क तुमची ही निवड ठरू शकते, त्याच्यामुळं हा जो वेबिनार आहे तुमच्यासाठी अत्यंत आयएमपी ठरेल। त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, जास्तीत जास्त संख्येनं जॉईन व्हा आणि तुमची काही समस्या असेल तर कमेंट्स बॉक्स मध्ये कमेंट्स करा। तसेच टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका।